मी तुम्ही बघता ना वाघ्या कसा शांत असतो. आज वाघ्या मस्ती करतो. मेकअप करायचं मेकअप. भीती वाटतं की झाडं वगैरे पडतील का म्हणून आम्ही बाहेर बघायला आलो. आता उकडताना हळद आणि मीठ टाकलं ना की उसळ आपली एकदम छान बनते. आणि हे बघा आपली उसळ तयार झालेली आहे. जोडीला कांदा घेतलेला आहे. बघा तर वाघ्या बघ जोशमध्ये आहे एकदम. हां बघ एकदम जोशमध्ये आहे. बघा सकाळी सकाळी आमच्याकडे आता चालू आहे बघा. तुला वाट लावतात बघ दोघं पण. हां आम्ही अजून बाहेर पण नाही गेलोय उठल्यावरती. आणि ह्या दोघांचं चालू झालेलं आहे सकाळी सकाळी. वाघ्या आज वाघ्या एकदम जोशमध्ये आहे. वाघ्या कळ काढतोय आज शेरूची. नेहमी शेरू काढत असतो पण आज वाघ्या आहे. बघा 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 इकडे इकडे या इकडे या बघा. नेहमी तुम्ही बघता ना वाघ्या कसा शांत असतो. आज वाघ्या मस्ती करताना बघा. खूप कधी कधी मूडमध्ये असला ना तो इतका खेळतो ना तो बाप रे. मग तो शेरूला पण हे करून टाकतो. हां हे असं त्यांचा खेळ चालू असतं. खेळतात ते खेळतात असे भांडणं नाही करतात ते. खेळ आहे हा त्यांचा. चला बस झाला चला अंतरून सगळं हे करून टाकलं. हां अरे बापरे अरे बापरे. बस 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 बस. दोघांना पण घरात घे दोघांना पण. असे ना मस्त त्यांची चालू असत्या. आणि मग दिवसात ना 2-2 वेळा त्यांना आंघोळ घालायला लागते कारण पूर्ण ना चिखलाने माखलेले येत असतात ते. तर बघा आता हा शेरू वाघ्या आला इकडनं. काल पण पूर्ण माखून आले होते चिखलाने. म्हणजे बाहेर असे खेळायला पडले ना की असे मग चिखलामध्ये एकमेकांच्या मागे धावतात आणि पूर्ण मग खराब होऊन जातात. त्याच्यामुळे मग आंघोळ त्यांना घालावीच लागते कारण घाण पण आपण ठेवू शकत नाही. मग आता शेरूनं ऐकत नाही. हा तर तुम्हाला की नाही एक जुगाड दाखवते. पाण्यासाठी आम्ही कसा जुगाड केला आहे हे बघा. ही आमच्याकडे एक पळणी होती. ही अशी त्या लाकडावरती उभी केली आणि डायरेक्ट बघा ह्या ड्रमामध्ये सोडलेली. पत्राच ना तेच पळणी ना. आपण पळणीसारखा आपण उपयोग केलेला आहे ना. आणि सगळं पाणी आपलं फुल पॅक झालेलं आहे बघा. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. ती बघा ती कुंडी दिसते समोर तुम्हाला. त्यात बियाणं टाकलं होतं ना तुमच्याशी बघा शेअर केलं होतं मी मिरचीचं बियाणं. आणि मस्त अशी रोपं उगवलेले आहेत. चला बघूया आपण. हां अजून आम्ही चूल पण नाही पेटवले. हे बघा बाकी आहे. ही बघा आपले रोपं मस्तपैकी असे आलेले आहेत. आणि सगळं बियाणे रुजलेलं आहे. आणि आता फेरफटका मारून झाल्यानंतर चहा प्यायचा टाईम. इथे कुणालच्या बाबांचा हा कप घेतला आहे. आणि हा माझ्या आवडीचा कप आहे. मला खूप आवडतो हा कप. त्याच्यामुळे म्हणजे जेव्हा पण पहिला चहा जेव्हा मी पिते ना दिवसातला तेव्हा ह्यातूनच पिते. काय लिहिलं आहे याच्यामध्ये हॅपी बर्थडे असं लिहिलेलं आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात आवडीच्या त्या आपण जपायच्या. हे बघा आमच्याकडे आज की नाही मेकअप करायचं मेकअप. स्वतःला जरासं काय करायचं मेकअप करायचं चाललं आहे. थोडंसं जरा हेअर कलर लावते. कुणालच्या बाबा पण लावतात आणि मला पण लावायचं. ते 2 पॅकेट बघा आणले होते ते काढलेत आता. आणि हे बघा हे सकाळी सकाळी हे मॉप घेऊन किचन जरा असं झाडलोट केलेलं आहे. म्हणजे खूप जाळ झाला होता बघा तुम्हाला दिसेल. काय कळत नाही ते जाळं म्हणजे आता गावच्या हिशोबाने जाळं होतं ते. हो ना. हे आता कोळी असतात नाही पाऊस पडतो ना ते घरात येतात. मोठे मोठे कोळी गावाला मुंबईला असतात तसे कोळी आहेत का आपल्याकडे. हां किती मोठे मोठे बाप रे. हां हे बघा जाळं कसं लटकलेलं आहे. त्याचं जरा साफ करायला लागेल. हे असं सगळं असतं. 8-8 दिवसांनी जाळे काढावे लागतात. आणि चूल बघा आपली चांगली पेटले. कुणा कायची ते बाबाला किती महिने झाले ना लावलेलं नाही कलर. म्हटलं जरा स्वतः म्हणजे थोडं स्वतःकडे पण म्हटलं बघूया म्हणून मी पण लावणार आहे. त्याला कारण पण आहे. हे बघ खूप असा होतात ना गच्च गच्च शब्द वापरेन मी. ते जंगल कसं गच्च झालं तसं पाऊस आहे ना एकदम गच्च दाटून एकदम आलेला आहे. आणि चालू झाला आहे बघा. भरपूर पाऊस पडतोय कालपासनं.
खूप खूप. आणि हा आपला जुगाड बघा, आता बघा पाणी ना आता ह्याच्यावरती येतं असं आणि असं डायरेक्ट ड्रमामध्ये, त्याच्यामुळे आता बघा येईल. सगळ्या पागोळ्या आहेत ना बघा. बघा बघा बघा. कुणाल किती 9 वाजता निघणार आहेस ना? का बरं? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. भरपूर पाऊस पडतो आहे. ते मागचं डोर आहे ना गाडीचं, ते उघडं होतं म्हणून मी आता बंद करायला आली. आणि नाश्ता बनवायचा आहे मला. थोडीशी घाई आहे. कुणाला निघाला आहे, तयार झाला आहे तो. तर आपल्याला पाहिजे कढीपत्ता आणि मिरच्या, म्हणून पटकन म्हटलं पाऊस थांबला आहे तर पटकन बाहेर निघून आली. आणि थोडंसं आपल्याला आपल्या बागेचं पण काम करायचं आहे. बघूया, पावसाचा अंदाज घेऊन करणार, कारण भिजल्यावरती नंतरला ना मग खूप त्रास होतो. कुणाच्या मग सर्दी वगैरे होते आणि मग ते आजारी पडतात. त्याच्यामुळे म्हटलं पाऊस जास्त आहे तर म्हटलं जास्त काय तुम्ही दगदग करू नका. जेव्हा पाऊस थांबेल तेव्हा करू आपण. आपली टोमॅटोची रोपं आहेत ना, ती आज कटिंग करावीच लागणार आहेत. आता पावसाचा अंदाज घेऊन मग तसं करणार आहे. ती रोपं ना सर्व खराब झालेत, म्हणजे टोमॅटोच्या रोपांना अति पाणी लागल्यामुळे रोपं ती ना खराब होतात पावसातून. हा बघा आपला कढीपत्ता. आणि अशी आपल्याकडे कढीपत्त्याची मला वाटतं 1 2 4 रोपं आहेत ती कढीपत्त्याची आपल्याकडे. पण हे सगळ्यात मोठं रोप आहे आपलं. आणि सगळ्यात आधी हे रोप लावलं होतं कढीपत्त्याचं, आणि नंतरला मग बाकीची 1 2 ते लावली होती. पण मस्त बघा झालेलं आहे ना छान आपलं. त्याला पण जरा पाऊस थोडासा हे झाला ना की थोडा खत पाणी वगैरे करूया. मध्ये ना मी खुडून काढलं होतं, म्हणजे हा वरचा बघा देठ असतो ना फांदीचा, तो खुडला होता बघा, तुम्हाला दिसेल इकडनं. तर नवीन बघा पालवी आता यायला लागलेली. मिरच्या बघूया आता. मिरच्या तिकडचं जे रोपटं आहे ना त्या जरा तिखट कमी आहेत. इथं आपल्याकडे नवीन रोप आलेलं आहे. रान बघा किती वाढलं ते, बापरे. हे आत्ता मध्ये आम्ही साफ केलं होतं आणि परत बघा इतकं हे रान असं वाढतं. आणि मग असं वाढलेलं रान असेल ना की मग तिकडे वावरायला पण भीती वाटते मला. मी जास्त मग जात नाही म्हणजे ते. मग बाकी हे सर्वजण जातात, दोघंजणं. हे बघा आपलं मिरचीचं रोपटं छानपैकी बघा. हे आपोआप रुजलेलं रोपटं आहे. ह्या वर्षी रुजलेलं, आणि ते गेल्या वर्षीची रोपं आहेत. त्याला पण खत पाणी करायचं आहे. ह्या बघा मिरच्या बघा कशा लाल झाल्या. हे बघा झटपट पोहे आपले तयार झालेले आहेत. त्याच्यावरती थोडासा हा लसूण चिवडा टाकते. आपल्या घरात जे असेल ना ते टाकायचं. शेव, चिवडा. आता कुणाला कसं थोडंसं जास्त लागतं चिवडा वगैरे, म्हणून मग त्याला म्हणजे आवडतं त्याला. आणि वरती अशी एक लिंबाची फोड. असा गरमागरम नाश्ता बघा आपला तयार झालेला आहे. कोथिंबीर शिवाय आणि टोमॅटो शिवाय, पण टेस्टी. इकडे खाऊ पाहिजे ना, देते. चल नाश्ता हवा ना, खाऊ खायचं ना. या लवकर. लय गुणी बछडे आहेत म्हणजे, मस्ती करत पण खूप गुणी आहेत. चला इकडे ये बेटा, ये वागू. खाऊ खायचं लगेच लगेच खाऊ खायचा. जरा थांबा थोडा वेळ, लगेच खायचा. चला ह्यांना पण देते खायला. हा झोपा नीट झोप इथे झोपा सर. हो किती वारा सुटलाय, बाप रे. हे बघा ते झाडं बघा कशा हलतायत. ती खूप वारा सुटलाय, बाप रे. हा हे बघा सगळी झाडं ते पावसाच्या आतमध्ये. दरवाजा बंद का दरवाजे. झाडं सगळे लावून घेतलेले आहेत. आणि खूप झाडांची भीती वाटते की झाडं वगैरे पडतील का, म्हणून आम्ही बाहेर बघायला आलो. आता थोडंसं झाडांना लक्ष ठेवूया. मागच्या वेळेस मग असंच झालं, 2 दिवसानं भरपूर असा वारा सुटला होता. मग आपलं ते नारळाचं झाड बघा थोडंसं वाकलं होतं.
झाडांची चिंता वाटते हो, बाकी काय नाही. सकाळी सर्व केलं सकाळी बघायची आहे. हो ना. म्हणजे आम्ही मगापासून वाट बघतोय, म्हटलं जरा पाऊस थांबला ना का बाहेर जाऊन थोडंसं म्हटलं काम करूया, पण हा असा पाऊस असेल तर कसं म्हटलं काम करणार बाहेर. थंडी पाऊस खूप खूप बापरे, पहिला पावसात डेंजर डेंजर पाऊस आहे, डेंजर ना. पहिल्या पावसात का वाटत ना, आता गार वाटत. हिरवे वाटाणे ना भिजत घातलेत, त्याची उसळ बनवते. कुणाला सकाळी जाताना बोलली होती की तू येताना पाव घेऊन येशील का, आपण उसळ बनवूया. तर तो नाही म्हणाला की आई नको उसळ, म्हणून तू भाजी कर. पण आता असा पाऊस पडतो तर मला असं चटपटीत खाऊचं बघा वाटतं. त्याला बघते त्यांनी फोन करून तो काय म्हणतो तो. तर तो हा म्हणाला तर त्याला मी पाव येताना घेऊन ये, मग उसळ पाव मग आता बनवते. मग चांगलं वाटतं ना, चटपटीत खाऊचं वाटतं ना. तर बघते, त्याला फोन करते आणि मग तुम्हाला मी सांगते मी. आणि जर का मी उसळ केली ना तर शेअर करते तुमच्याची रेसिपी झटपट. पण जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे ना त्याच्यापासूनच, कारण तुम्हाला माहिती आहे टोमॅटो महाग झालेले आहेत, कोथिंबीर महाग झालेली आहे. त्याच्यामुळे जे साहित्य असेल त्या साहित्यामध्येच मी जी रेसिपी तयार करते आणि तुमच्याशी शेअर करते. तर कुणाला बघा मी फोन केला आणि तो म्हणाला की आई बनव उसळ, आणि पाव वगैरे तो आता घेऊन येणार आहे. तर हे बघा, हे हिरवे वाटाणे आहेत ना, त्याची उसळ मी करणार आहे. तर कुकरमध्ये आपल्याला लावून घ्यायचे. हा कुकर असा रेडी करून ठेवला. इथे थोडासा भात पण, कारण वाघ्या आणि शेरूला ना भात लागतो ना. यात टाकते मी थोडीशी हळद. उकडताना हळद आणि मीठ टाकलं ना की उसळ आपली एकदम छान बनते. आणि थोडंसं असं मीठ टाकायचं. तर कुकर बघा आपलं थंड झालं आहे. हे आपले हिरवे वाटाणे उकडलेले, तर यातले की नाही अर्धे वाटाणे आहेत ना, हे असे मी मिक्सरमध्ये ना वाटून घेणार. म्हणजे जाडसर वाटून घ्यायच्या, म्हणजे आपला जो रस्सा आहे ना एकदम छान असा घट्ट वगैरे बनतो. हे आहे कांदा खोबऱ्याचं वाटप. हे फ्रीजमध्ये मी काढून ठेवलं बाहेर. फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे, लसूण, तमालपत्र आणि कढीपत्ता. तर सगळ्यात आधी ना हे मी वाटून देते. तर आता की नाही आपण फोडणी करून घेऊया. आता कढईमध्ये टाकलं मी तेल, आणि ही जी कढई आहे ना, सकाळी मी पोहे केले ना त्याच कढईमध्ये आता मी पटकन बनवणार आहे. आणि जे वाटलेले बघा वाटाणे होते ना ते आता ह्याच्यामध्ये बघा मिक्स करून घेतले. हे बघा, हे असे जाडसर जरा असे वाटून घेतलेले आहेत. तर तेल बघा चांगलं असं गरम झालेलं आहे. त्यात मी टाकते 2 तमालपत्र, नंतर कढीपत्ता, लसूण आणि कांदा. थोडंसं हिंग टाकते आणि थोडंसं जिरं. आता चांगलं असं लाल करून घेते कांदा. हा बघा, कांदा आता लाल झालाय. आता त्यात मी टाकते आपल्या चवीप्रमाणे तिखट मसाला. आणि इथं गॅस आहे ना मी स्लो ठेवलं आहे, का फास्ट ठेवलं तर सगळा तिखट मसाला की नाही जळून जाईल. आता टॅमॅटो पण टाकतात, पण टॅमॅटो तर तुम्हाला माहिती आहे कसे महाग झाले ते, त्याच्यामुळे टॅमॅटो मी इथे टाकणार नाही आहे. तर आता हे झालं. आता हे जे उकडलेले वाटाणे आहेत ना आणि वाटलेलं सगळं मिक्स केलं ते मी टाकते. थोडंसं गॅस इथं फास्ट करते. आता आपण त्यात टाकूया हे वाटप, कांदा खोबऱ्याचं वाटप. आता एक 2 ते 3 चमचे टाकायचं, म्हणजे ग्रेव्ही अशी चांगली व्यवस्थित व्हायला पाहिजे. हे टाकून झाल्यानंतर थोडीशी आता हळद टाकणार. आता मगाशी उकडताना आपण हळद टाकलेली, त्याच्यामुळे थोडीशी कमी. आणि वाघे आणि शेरू बघा झोपेतून उठलेले आहेत, त्यांच्यामुळे त्यांचा पण आवाज आता चालू झाला आहे. आवाज बंद करा, आली मी. आता थोडंसं जरा ना ह्याच्यामध्ये पाणी आपण जरा ॲड करूया, कारण घट्ट वाटते खूप. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता मगाशी उकडताना आपण मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे थोडंसं कमी. आता ह्याला चांगले ना उकळी येऊ दे, आणि उकळी आल्यानंतर एक 5 मिनटं चांगलं ना असं शिजवून घ्यायचं. आणि मग त्यात टाकायचं आपण गरम मसाला. आणि हे बघा आता उकळी येत चालले. आता की नाही मी ह्याच्यावरती ठेवते झाकण. आपली की नाही उसळ शिजते ना तोपर्यंत म्हटलं जरा बाहेर एक फेरी मारूया. पाऊस थोडासा थांबला आहे. आज पावसाचं काही खरं नाही आहे, पाऊस चालू आहे कंटिन्यू, मध्ये मध्ये जरा थांबतो आहे. आणि आता कुणालच्या बाबांनी थोडंसं काम करायला घेतलं आहे. आपले जे वेली आलेले आहेत ना त्यांना ते काठ्या वगैरे लावतात, कारण वेली आता अशा पटापट आता वाढत चाललेले आहेत. काही काही वेली आहेत ना त्यांना फुलंसुद्धा आलेली आहेत.
पण जेव्हा ते फळ धरेल ना तेव्हा मी तुमच्याशी शेअर करीन. हे बघा यांचं चालू आहे ते. काय केलं? काकड्यांना फुलं लागली. काकडी नको लावायला. जसं जशी फुलं येतात ना तसं तसं आमचा आनंद की नाही असा वाढत जातो. इतकं बरं वाटतं ना ते बघून फूल आलेलं. ही बघा काकडीची पिवळी पिवळी फुलं दिसतात तुम्हाला. म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ त्या फुलांचं निरीक्षण करत बसणार. कसं आलंय, काय आलंय, किती फुलं आलेत, सगळ्या वेलींचं त्यांचं निरीक्षण चालू असतं. कारल्याची वेल कधी लावायची? आमची ना कारल्याची वेल लावायची बाकी आहे, पण बघूया आता 1-2 दिवसामध्ये बाजारात जायचा विचार आहे. आणि मग तेव्हा मग आपण ना इथेच वेल्याने आपण लावून घेऊया. आणि इथे मध्ये मध्ये हा जो मांडव घातलेला आहे ना त्याला पण काट्या घालायच्या बाकी आहेत आमच्या. घालूया, हळूहळू घालूया ना. हा पण आता फळ येते. गिलकीला. ही बघा ही आपली ना गिलकी म्हणजे पारोशी म्हणतात ना ती, त्याची वेल. ही ना उन्हाळ्यामध्ये लावलेली वेल आहे. तिला अजून काही आलेलं नाही, पण आता मला वाटतं पटकन धरेल ती. बघू आता कधी फुलं येतील तेव्हा. चला होऊ द्या. काय ते करा पटापट, पाऊस पडायच्या आधी. नाही तर माहिती आहे ना कसं होतं ते. म्हणून तर छोटं मोठं करायला लागतं. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करून घ्या. हे बघा 5 मिनिटानंतर फोडून बघूया. हां मस्त सुगंध इतका छान पसरला ना, पुऱ्या घरभर सुगंध येतोय. त्यात आता आपण टाकूया गरम मसाला. आता जरा मिक्स करूया. आणि आपली बघा उसळ आता ही तयार झालेली आहे. थोडीशी पातळ ठेवणार, कारण पावाबरोबर बघा घट्ट असेल ना तर मग चालत नाही आमच्याकडे. कुणाच्या बाबांना आवडत नाही, त्याच्यामुळे बघा कशी पातळ ठेवले थोडीशी. आणि हे बघा आपली उसळ तयार झालेली आहे. जोडीला कांदा घेतलेला आहे, लिंबू आणि पाव. आणि त्यात टाकणार आहे थोडीशी, ही बघा हे शेव आहे ना, म्हणजे लसणाची शेव आहे ती टाकते. आता फरसाण नाही म्हणून हे पण चालून जातं. चिवडाच आहे तो एक प्रकारे. काय काय बोलतो? आवाज बसला आता. आवडली उसळ? चांगले. कुणाच्या बाबांना उसळ पाव भरपूर आवडते. चांगले झाले ना. हां हे दोघं जण बघा जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. त्यांना किती पाव भरपूर आवडतो, खूप म्हणजे खूपच लिमिटच्या बाहेर. आता थोडासा पाव त्यांना घातला होता तर त्यांना पुन्हा अजून हवाय पाव. बघा कसं वाघ्या बघा. आज वाघ्या की नाही जाम मस्ती करतोय, खूप मस्ती करतोय वाघ्या ना. वाघ्या सकाळपासून त्याचा धिंगाणा चालू आहे आज वाघ्याचा. आज वाघ्याचा दिवस आहे मस्ती करायचा. हा बसा खाली, बसा खाली. देणार देणार. आणि आता की नाही सर्व किचनचं काम माझं कम्प्लीट झालेलं आहे. मग अशी जेवण झाली आणि किचन आवरायला घेतलं. तेवढ्यात मग पाणी पण आलं प्यायचं. मग कुणाला आणि कुणालचे बाबा जाऊन पटकन प्यायचं पाणी घेऊन आले. तोपर्यंत मी माझं सगळं आवरून घेतलं किचनमध्ये, भांडी वगैरे सर्व. आता फक्त तो कचरा आहे ना तो टाकायचा बाकी आहे. ते झालं का झालं. तर चला मैत्रिणीनं आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आज थोडंसं प्लॅनिंग आमचं फिसकटलं. म्हणजे सकाळी उठलो ना तेव्हा आम्ही विचार करत होतो की हे टॅमॅटोचे रोपं वगैरे आहेत ना आणि ते तिकडचं आहे ते आम्ही साफ करूया. पण पावसामुळे आज नाही जमलं. भरपूर पाऊस आज पडतोय सकाळपासून. आता पण थोडंसं थांबलं आहे, पण पुन्हा भरलेला आहे पाऊस. आता बघू कधी उद्या परवा कधी टाईम मिळेल तेव्हा करणार ते. पण तुमच्याशी शेअर करेन, दाखवेन तुम्हाला मी की कशा पद्धतीने टोमॅटोची रोपं खराब होतात पावसामध्ये. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.